नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे गाजरचा हलवा. एकदम साध्या सोपी पद्धतीने. तर चला शिकूया. इथे मी कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलं आहे. तूप, डालडा, तेल काहीही घेऊ शकता. हे वितळलं की ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत ड्रायफ्रूट्स. आपल्या घरात अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही ते वापरू शकता. मी इथे बदाम, चारोळ आणि थोडेसे काजू घेतले आहेत. ते व्यवस्थित थोडंसं परतून घ्यायचे आणि 1 मिनिटासाठी चांगले तेलामध्ये वाफ काढायची आहे त्यांना. आता 1 मिनिटानंतर आपण ह्याच्यामध्ये गाजर घालणार आहोत. मी गाजर अर्धा किलो घेतलेला आहे. किसणीवर किसून घेतलेला आहे. थोडासा गाजर परतून झाला की लगेचच आपण ह्याच्यामध्ये आता घालणार आहोत साखर. इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे अर्धा किलो गाजरसाठी आणि 1 वाटी मी दूध घेतलं आहे. यामध्ये वरून पाणी घालायचं नाही. ह्याच्यामध्ये जे नैसर्गिक पाणी असतं ह्याच्यामध्येच हा शिजवायचा आहे आणि झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटातच तुम्ही बघणार. हे बघा, ह्याला कसं एक आज स्वतःहून पाणी सुटल्याशिवाय आपण साखर विरघळली पाहिजे. घातली आहे वेलची पूड. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यातला बघा एक नैसर्गिक पाणी सुटलं आहे ते पूर्ण ह्याच्यात सुकवून ठेवायचं आणि ह्यावेळी गॅस ठेवायचा आहे मीडियम स्लो. 5 मिनिटानंतर परत मी एकदा परतून घेणार आहे. हे बघा, अजून याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी आहे. तर हे सर्व जे पाणी आहे ते सुकलं पाहिजे. पाणी जर हलव्यामध्ये राहिलं तर हलव्याची एवढी टेस्ट लागत नाही. त्याच्यामुळे पाणी इथे पूर्ण आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. हे बघा, बऱ्यापैकी पाणी सुकलं आहे. आता तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. गाजरचा हलवा तयार झाला आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तर शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.